आयली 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 आमगेली कोण ती? हाव पातळी. अण्णा अण्णा कसा झाला अण्णा? स्कूलान बॉम्ब मारनो मिगल वायस गेला रे गुंडा कसन पोकरी चढू मारे हाऊ ते मेडिकल शॉप अंदो चुनकसने तारी वक्कद मेल्टके पड़ेता पूरा जन मेगल मंगे पापसन अण्णा मक्का आजवरे क्लासेस आणि तो आमगेल डॉक्टर गोरके बिझी असके तका चावंगा मेडिकल शॉप अकेल हे कसं बा अंगडी ओपन दवरंगेनु अंगडी कहीं गेला की कोणी दिसना ती हॅलो हॅलो चढ उल्लो चकवरे दायना वायस गेला मग आहा एक पांडु मम्मल कशाई पिल्लरी ताळेक मस्त लायक दाता ओ कोण की मिगल अंगडी बाहेर रबला कोण म्हण पळेता ओ बालू माम तुम्ही वे कसने मक्का चढ उल्ल चगदाय ना मम्मा मिगल एक वायस गेला हाका कसने तरी वक्का दस की तुमगले की नाशिकित मम्मा अस मिगले पूरा जवक्का दस तुमक ताळ कोर्ज कथास की ना मम्मा ताळ कोर्ज ना खाली वायस गेला तिथलेच सही थी दवास की ना मम्मा सही थी ना ताळे दूकी दवास की ना मम्मा देवैना खाली वायस गेला मत्ते दूकिदवास की ना मम्मा त्याच्याकडे कसने ना ओ खाली वायस गेलल्वा खाली वायस गेल्यावर तुमक कसने वक्का गती ना मम्मा एक मिट्ट उदकन ते 3-4 पंत गारगल करते पुरो मम्मा तुमगेलो रे वायस गेला म्हणके दिसता समका होई मम्मा आता वेदर चिगे समना तशी मिगल वायस गेला तशी हांव तुमका एक टेम्पररी रिलीफ एक टॅबलेट दितो मम्मा कितले दिवचे ओ होय मम्मा जाल्यार एक 2 टॅबलेट दिया पुरो कंचरे ओ हे राब दिता मम्मा तुमक कितले टॅबलेट म्हणले 2 मम्मा 2 वही अस राब दिता मम्मा तुमगेल कितले टॅबलेट म्हणले 2 मम्मा खंयच्या तरी शॅम्पू दितात वे हा शॅम्पू दिता राब मम्मा तुमगेल कितले टॅबलेट म्हणले 2 मम्मा घे मम्मा तुमगेल 2 टॅबलेट विंगड कसने दाय की विंगड एक मत्ते डुके टॅबलेट असले त्यावर दिया मम्मा कसने मत्ते दुखे टॅबलेट वे तवळ तुमक मत्ते दुखी ना म्हणून सांगले तुम मम्मा तवळी नाशिल मम्मा मात्र हंगात आईल मगिरी उल्लोन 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 नत्तिल मत्ते दुखायला मम्मा मका तगाची एक मत्ते दुखी टॅबलेट वर दिया थी